बरं नाहीये ना, उन्हात काय करतेस? अगं माका काय झाला, मी आता बरा असं. अगं पण अंगात तुझ्या ताप आहे, डॉक्टरकडे तरी जायचं. अगं होय, त्या तुझा बरोबर असा. पण कसं जाता सांग, आता डॉक्टरकडे जायचं म्हटलं तर वाडीक जायचं लागता. आणि त्या कोरोनामुळे वाडीक सध्या जाऊ काय भीती वाटता गो. ते तर बरोबर आहे. माझ्याकडे ना ताप कमी व्हायची गोळी आहे, देऊ का तुला? नको गो. असं आमच्या जर कोकणातल्या माणसांना काय झाला ना तर त्याच्या एकच उपाय, ती म्हणजे उकड्या तांदळाची पेज. उकड्या तांदळाची पेज? होय, घ्याची पेज झाली तर हार घे. पेज घे. हा बरा वाटला चरचरीत पान पाहिजे ना जेवायला. चालेल झाली ग. बस वाढाय पेज हट्टा येतो का. खा. थोडीच नाही का आजी? अगो खाऊन तर बघ, आणखीन मागशी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची